मुंबई महापालिकेच्या सत्ता समीकरणामध्ये मोठा बदल दिसणार आहे आणि मुंबईमध्ये 6 वर्षानंतर शिवसेनेचा महापौर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे। 6 वर्षानंतर महापालिकेत भाजपच्या रितू तावडेंच्या जागी शिंदे सेनेचा महापौर दिसणार आहे। सामंजस्यानं महापौर पद हे वाटून घेण्यावर शिवसेना आणि भाजपमध्ये एकमत झाल्याची माहिती सूत्रांकडून कळते आहे। तेव्हा 6.25 वर्षांचा हा फॉर्म्युला कसा असणार आहे तेही आपण एकदा पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून। देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांच्यातल्या चर्चेनंतर महापालिकेतल्या सत्ता वाटपावर एकमत झालं। मुंबईचे महापौर पद शिवसेनेलाही मिळावं अशी शिवसेनेची मागणी आहे। समित्या, महापौर आणि उपमहापौर पदांचं वाटप झाल्यानंतर 6 वर्षानंतरच्या सत्ता समीकरणाची तयारी आहे। महापौर पदासोबत समित्यांच्या अध्यक्षपदांची ठराविक काळानंतर अदलाबदल होणार आहे। राज्याप्रमाणे मुंबई महापालिकेतही सामंजस्यानं कारभार केला जाणार आहे।